गुड मॉर्निंग. नमस्ते मित्रांनो, मी विजय कदम आपल्या सर्वांचं एज्युकेटिव्ह इंडिया ग्रुपमध्ये स्वागत करतोय. तर डेली करंट अफेअरमधील आजचे महत्त्वाचे मुद्दे या संदर्भातल्या नोट्स एज्युकेटिव्ह इंडिया ग्रुपच्या टेलिग्राम चॅनलवरती मी अपलोड करत आहे. तुमच्यापर्यंत त्या भेटतीलच, ठीक आहे. आणि राज्यशास्त्र अर्थशास्त्राच्या लेक्चर सिरीज ज्या आहेत त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईल. त्याचबरोबर एज्युकेटिव्ह इंडिया ग्रुपच्या टेलिग्राम चॅनलवरती पण तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला आपण चालू करूया वन बाय वन महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत ते. पहिला मुद्दा जो आहे, भारत आणि चीन यांच्याकडे अणुबॉम्ब साठा की ज्याला आपण आण्विक अस्त्र म्हणतो हे किती प्रमाणामध्ये आहे याच्याविषयी बघा. भारत आणि चीनच नाहीये तर जगातील जे महत्त्वाचे टॉपचे देश आहेत की जे अण्वस्त्र किंवा आण्विक अस्त्र आहेत अशा देशांच्या विषयी माहिती एका संस्थेच्या मार्फत दिली जाते. तिचं नाव आहे सिप्री. सिप्रीचा लॉंग फॉर्म काय बघा, स्टॉकहोम इंटरनॅशनल पीस रिसर्च इन्स्टिट्यूट. पहिला मुद्दा आपल्याला इथं काय कळलं बघा की जगामध्ये आण्विक अस्त्र जे आहेत यांच्याविषयी प्रॉपर माहिती देणारी जी संस्था आहे ती आहे सिप्री. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, याच्या मार्फत काय केलं जातं, सिप्रीच्या मार्फत प्रत्येक वर्षी बघा एक इयरबुक नवीन वार्षिकी पुस्तक जाहीर केलं जातं आणि त्या पुस्तकामध्ये या संदर्भातली माहिती दिली जाते. अणुसाठ्याविषयी एक माहिती देणारी ही काय तर संस्था आहे. 1966 साली या संस्थेची स्थापना झालेली आहे. 1966 साली, ठीक आहे. आता आपल्या मुद्द्यावरती येऊ तर 2020 म्हणजे आजच्या घडीला भारत, चीन, पाकिस्तान आणि इतर देश जे आहेत यांच्याकडे किती आण्विक अस्त्र जे आहेत याच्याविषयी माहिती दिली आहे. चायनाकडे 320 आण्विक अस्त्र आहेत बघा. गेल्या काही कार्यकाळामध्ये चायनाच्या मार्फत आण्विक चाचण्या खूप करण्यात आलेल्या आहेत आणि आण्विक अस्त्र पण वाढवण्यात आलेले आहेत. भारताचा विचार केला तर भारताकडे 150 आण्विक अस्त्र आहेत. म्हणजे आपल्याला याच्यातून एक गोष्ट कळली की भारतापेक्षा चायनाकडे दुपटीपेक्षा जास्त आण्विक अस्त्र आहेत. पाकिस्तानचा विचार केला तर पाकिस्तानकडे हे भारतापेक्षा काय तर आण्विक अस्त्र जास्त आहेत बघा. या देशाकडे आर्थिक परिस्थिती खूप डबघाईला आलेली आहे. पाकिस्तानच्या बाबतीमध्ये एक मुद्दा तुम्हाला सांगायला खूप आवडेल बघा. 150 रुपये आवडेल म्हणजे चुकीचंच आहे ती गोष्ट. पाकिस्तानमध्ये 150 रुपये डझन केळी पाहायला भेटते, 450 रुपये किलो सफरचंद या ठिकाणी पाहायला मिळत आहेत बघा. त्याचबरोबर 200 ते 250 रुपये लिटर दुधाची किंमत आहे या ठिकाणी. 200 ते 250 रुपये दुधाची किंमत आहे. हे मी कधीच सांगितलं, 7 ते 8 महिन्यापूर्वी जे वाचण्यात आलं होतं द हिंदूमध्ये ते सांगितलं. आज जर बघितलं तर खूप वाईटच अवस्था असू शकते, कारण कोरोनाचा कार्यकाळ, त्यात कोणत्याही देशातून या पाकिस्तानमध्ये कोणतंही फंडिंग वगैरे नाही आहे, बऱ्याच अडचणी आहेत. फक्त एकच देश मदत करतोय, चायना. पण चायना काय करतो, मदत करतो आणि परत त्या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये, त्या देशामधील जी जमीन आहे त्या भूभागावरती जाऊन चायना राज्य करत असतो. ही चायनाची स्ट्रॅटजी पहिल्यापासूनच आहे. तर चायनाने झिम्बाब्वेला मदत केली, त्याचबरोबर आफ्रिकन खंडातील जे देश आहेत त्यांना पण चायनाने मदत केली. परत त्या देशामध्ये त्यांच्या आर्मीचे बेस वगैरे बनवलेले आहेत चायनाच्या मार्फत, ठीक आहे. असो, आपण आपल्या मुद्द्यावरती पुन्हा येऊ बघा. तर एकूण 9 असे देश आहेत जगामधील ज्यांच्याकडे आण्विक अस्त्र आहेत आणि याच्यामध्ये एकूण आण्विक अस्त्र जे आहेत त्याच्यापैकी 90% आण्विक अस्त्र हे अमेरिका आणि रशियाकडे आहे. राहिलेले फक्त 10% जे आहेत ते इतर देशांच्याकडे आहेत. मग कोणते कोणते देश आहेत याच्यामध्ये 9? तर एक म्हणजे आहे अमेरिका. सर्वात जास्त अमेरिकेकडे आण्विक अस्त्र आहेत. 2 नंबरला रशिया आहे, 3 नंबरला UK आहे, 4 नंबरला फ्रान्स आहे, 5 नंबरला चायना आहे, 6 नंबरला पाकिस्तान आहे, 7 नंबरला भारत आहे, इस्रायल आणि नॉर्थ कोरिया. अशा प्रकारे हे 9 देश आहेत की या 9 देशांच्याकडे अणुबॉम्ब साठा पाहायला मिळत आहे, ठीक आहे. टू द पॉइंट मुद्दे व्यवस्थित समजले, व्यवस्थित नोट डाऊन करून घ्या. दुसरा मुद्दा आपण काय आहे आपण तो बघू. दुसरा मुद्दा जो आहे तो ADIP कार्यक्रमाअंतर्गत दिव्यांग व्यक्तींना मदत, म्हणजेच दिव्यांग व्यक्तींना असिस्टंट करण्यासाठी काय केलेलं आहे तर ADIP कार्यक्रमाअंतर्गत समाज कल्याण मंत्रालय जे आहे यांनी काय केलेलं आहे तर सहाय्य करायला सुरुवात केलेली आहे. काय सहाय्य केलं जाणार आहे, आधुनिक पद्धतीचे जे साहित्य असणार आहे, ज्या दिव्यांग व्यक्ती आहेत, मग ज्यांना ऐकण्याची क्षमता कमी असेल, त्याचबरोबर काही लोकांना दिसत वगैरे नसेल, दिव्यांग लोकांना दिसत नसेल, त्याचबरोबर चालण्यासाठी प्रॉब्लेम येत असतील, त्याचबरोबर ज्यांना लिंबच नाही आहे, पायीच वगैरे नाही आहे, तर अशांसाठी आधुनिक पद्धतीचे जे साहित्य वगैरे आहे ते साहित्य दिलं जाणार आहे समाज कल्याण मंत्रालयाच्या साहाय्याने. त्याचबरोबर ज्या मोठ्या मोठ्या NGOज आहेत, मोठे मोठे फाउंडेशन जे आहेत, संस्था ज्या आहेत यांच्या मदतीने दिली जाणार आहे. आता याचा मुख्य उद्देश काय बघा, दिव्यांग व्यक्तींच्या शारीरिक, सामाजिक आणि मानसिक स्वास्थ्यास एक छोटीशी मदत
त्याचबरोबर आर्थिक मदत पण आहे बघा. काही लोकांना, दिव्यांग व्यक्तींना सायकली वगैरे राहतात, त्या खरेदी करण्याची त्यांची क्षमता नसते, तर या कार्यक्रमाच्या अंतर्गत त्यांना काय केली जाणार, तर मदत केली जाणार आहे. आता यासाठी पात्रता पण देण्यात आलेली आहे. पात्रता काय बघा, त्या दिव्यांग व्यक्तीच्या कुटुंबातील किंवा त्या स्वतः व्यक्तीचं उत्पन्न जे आहे ते 20,000 रुपये महिना याच्यापेक्षा काय असलं पाहिजे, कमी असलं पाहिजे. दुसरा मुद्दा पहिलाच म्हणायला पाहिजे होता, ती व्यक्ती भारतीय असणं काय गरजेचं आहे. तिसरा मुद्दा, त्या व्यक्तीचे जे अपंगत्व जे आहे ते 40% पेक्षा काय असलं पाहिजे, जास्त असणं काय गरजेचं आहे असं सांगितलेलं आहे. आणखी एक, जर मुलं असतील म्हणजे लहान मुलं दिव्यांग वगैरे असतील, त्यांना मागील 1 वर्षामध्ये अशा प्रकारची कोणतीही मदत भेटली न पाहिजे असं सांगण्यात आलेलं आहे. तर प्रौढ लोक असतील त्यांना मागील 3 वर्षांमध्ये कोणत्याही प्रकारची मदत, अशा प्रकारची सहाय्य वगैरे असिस्टंट भेटलं न पाहिजे असं या कार्यक्रमासाठी किंवा या दिव्यांग व्यक्तींच्या मदतीसाठी जी पात्रता आहे ती सांगण्यात आलेली आहे या ADIP कार्यक्रमाच्या अंतर्गत. तुम्हाला प्रश्न आहे या संदर्भात, महाराष्ट्रामध्ये दिव्यांग व्यक्तींच्यासाठी जे आरक्षण आहे ना, ते आरक्षण किती टक्के आहे ते सांगा आणि देशाच्या लेवलला पण किती टक्के आरक्षण आहे ते खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा. ठीक आहे. नेक्स्ट मुद्दा आपण काय आहे तो बघू. नेक्स्ट, ऑनलाईन एज्युकेशन. बघा, लोकसत्तेला एक आर्टिकल आलं होतं, त्याच्यामध्ये ऑनलाईन एज्युकेशनच्या बाबतीमध्ये बऱ्याच गोष्टी सांगण्यात आलेल्या होत्या. त्याच्याविषयी थोडा मी थोडी माहिती मी देण्याचा प्रयत्न करतो. बघा, 15 जून पासून बघा ऑनलाईन शाळा चालू करण्यात आलेल्या आहेत, पण कोणाच्या, ज्या खाजगी शाळा आहेत, त्याचबरोबर ज्या सरकारी शाळा आहेत त्या पण करण्यात आलेल्या आहेत. पण प्रश्न असा आहे की ज्या ग्रामीण भागामधील जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या शाळेतील शिक्षक, त्याचबरोबर त्या शाळेतील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही ऑनलाईन एज्युकेशन किंवा ऑनलाईन शाळा खरंच फायदेशीर आहे का, हा सगळ्यात मोठा क्वेश्चन मार्क आहे. आता ग्रामीण भागामध्ये आपण तुलना केली तर इंटरनेट सेवा काही ग्रामीण भागामध्ये पाहायला मिळतच नाहीये. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदेमध्ये शिकणारा विद्यार्थी असेल, स्टुडंट असेल, की त्याच्याकडे कोणते, त्यांच्या घरातल्यांच्याकडेच मोबाईल नसतील तर त्याला शिकायला कोणती गोष्ट भेटणार आहे का, नाही आहे. त्याचबरोबर सरकारी शाळा ज्या आहेत त्या सरकारी शाळेमध्ये ऑनलाईन पद्धतीचे शिक्षण देण्यासाठीच्या ज्या सोयीसुविधा पण नाही आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, जे ट्रेन टीचर जे म्हणतो आपण, जे आपण म्हणू की प्रशिक्षित जे शिक्षक आहेत त्यांचं प्रमाण ग्रामीण भागामध्ये कमी आहे. त्यामुळे ग्रामीण वर्सेस शहरी असा प्रकारचा एक म्हणू आपण सिनारिओ तयार होऊ शकतो. आता शहराची तुलना केली तर इंटरनेट फॅसिलिटी शहरामध्ये आहे, मोबाईल्स आहेत बऱ्याच लोकांच्याकडे. प्रायव्हेट स्कूलमध्ये असणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे तर त्यांच्या फॅमिलीकडे डेफिनेटली मोबाईल्स असणार आहेत. आणि शहरामध्ये आणखी एक अडचण आहे की ऑनलाईन एज्युकेशन चालू केल्यामुळे बघा फीज वगैरे वाढवण्यात आलेली आहेत. बघा, आत्ताच कर्नाटक राज्याच्या मार्फत काय केलेलं आहे तर 5वी पर्यंत जे शिक्षण दिलं जात होतं ऑनलाईन ते थांबवण्यातच आलेलं आहे. कारण ज्या संस्था वगैरे होत्या त्यांनी काय केलं तर फी वाढवलेली आहे, त्यामुळे ते थांबवणं गरजेचं होतं. दुसरा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा, या ऑनलाईन एज्युकेशनचा तोटा मी म्हणेल की तोटा कोणता आहे. पहिला तोटा, अभ्यासाच्या व्यतिरिक्त इतर व्हिडिओज बघण्याची विद्यार्थ्यांना सवय लागू शकते. बघा, हा सगळ्यात मोठा तोटा आहे या ऑनलाईन एज्युकेशनचा. त्याचबरोबर समजा स्क्रीन बघायची सवयी लागली. आता आपणच बघा ना, तुम्ही मोबाईल वगैरे वापरताय ना, तुम्ही किती वाजता झोपताय तुमचं तुम्हालाच माहिती आहे. क्वेश्चन मार्क आहे या संदर्भात, तुम्ही स्वतःच त्याचं ॲनालिसिस करू शकता. समजा जर या लहान मुलांना जर अशा प्रकारची सवयी लागली तर त्यांची व्यवस्थित झोप होणार आहे का, झोप वगैरे व्यवस्थित होणार नाही आहे. त्याचबरोबर वाईट सवयी, वाईट व्हिडिओ बघायची सवय लागू शकते. लॉस ऑफ डिसिप्लिन. बघा, शाळेमध्ये गेल्यानंतर प्रार्थना वगैरे असते, तास वगैरे असतात, त्या सगळ्या गोष्टी असतात. पण समजा ऑनलाईन पद्धतीचे शिक्षण चालू केलं तर जे डिसिप्लिन, त्या विद्यार्थ्यांच्या मध्ये डिसिप्लिन वगैरे असणार आहे का, कोणत्याही प्रकारचं डिसिप्लिन नसणार आहे. तरीही या ॲनालिसिसमध्ये असं सांगितलेलं आहे की 2021 पर्यंत भारतामधीलच ऑनलाईन पद्धतीचं एज्युकेशन जे आहे ते $200 करोड असू शकतो. हा मोठा बिझनेस आहे, खरंच हा मोठा बिझनेस असू शकतो येणाऱ्या कार्यकाळामध्ये ऑनलाईन एज्युकेशनच्या बाबतीमध्ये. ठीक आहे. आणि वर्ल्ड वाईड विचार केला, जागतिक लेवलला विचार केला, 2025 पर्यंत $319 बिलियन हा बिझनेस असू शकतो. ऑनलाईन पद्धतीचे शिक्षण खूप मोठी अमाऊंट आहे. बघा, तुलनाच करायची म्हटली तर $43 बिलियन कुणाकडे आहेत, अंबानींच्याकडे आहेत. अंबानींची सगळी प्रॉपर्टी एकत्रित केली तर 43 बिलियनची आहे. अमेझॉनचा जो फाउंडर जो आहे जे बेझोस, यांच्याकडे $103 बिलियन अमाऊंट आहे. मग तुलना करा की ही किती मोठी अमाऊंट आहे. $319 बिलियन वर्ल्ड वाईड ऑनलाईन एज्युकेशनसाठी काय असू शकतं तर बिझनेस असू शकतो. बघा, मग ऑनलाईन एज्युकेशनसाठी आता वेगवेगळ्या पद्धतीचे ॲप्स वगैरे आलेले आहेत. आता तुम्हाला काय सांगायची गरज नाही, सगळे तुम्ही बघतच आहात त्या बाबतीमध्ये. ठीक आहे. आता या
याचा परिणाम जो आहे तो गरिबांच्या वरती तर होतोच, गरीब विद्यार्थ्यांच्या वरती पण होतोच. बघा सुरुवातीला मी म्हणलं की 15 वर्षापूर्वी इंग्लिश आलं, मग इंग्लिश स्कूल आल्या, इंग्लिश शाळा आल्या, त्याच्यानंतर मग इंग्लिश स्कूलच्या मार्फत मग ट्युशन वगैरे म्हणजे क्लास वगैरे आपण म्हणतो ना, क्लास प्रोसेस आली, ट्युशन्स आपण म्हणतो त्याला. त्याच्यानंतर कॉम्प्युटर्स आले, कॉम्प्युटरचं पण ज्ञान घ्यायला लागलं. गरिबांच्यासाठी हे पण अफोर्डेबल आहे का कॉम्प्युटर? नाही. एक तर इंग्लिश शिक्षण देणे, त्या मुलाला इंग्लिश तास लावणे हेच अफोर्डेबल नव्हतं, परवडत नव्हतं. त्यात कॉम्प्युटर आले, त्याच्यानंतर कॉम्प्युटर लॅब्स आल्या, कॉम्प्युटर लॅबच्या परत फी द्यावे लागतील. त्याच्यानंतर सरकारी शाळा ज्या आहेत, या सरकारी शाळांमध्ये कोणत्याही प्रकारच्या अशा फॅसिलिटीज नाही आहेत, आणि जरी सुविधा असल्या तरी असे प्रशिक्षित असे शिक्षक नाहीत, असं या आर्टिकलमध्ये पण म्हणण्यात आलेलं आहे. आणि जरी प्रशिक्षित शिक्षक जरी असले काही प्रमाणामध्ये, पण त्या ठिकाणी फॅसिलिटीज नाही आहेत, म्हणजे कुठे ना कुठे तोटा होतच आहे. त्यामुळे जे ऑनलाईन एज्युकेशन घेण्यासाठी आवश्यक असणारे ऑनलाईन डिव्हायसेस मी म्हणतोय, जे काही मोबाईल्स वगैरे असतील, टॅब वगैरे आहेत, ते पण अवेलेबल नाही आहेत. त्यामुळे गरिबांच्या बाबतीमध्ये हा सगळ्यात मोठा प्रश्नचिन्ह आहे की नक्की आपल्या मुलाला ऑनलाईन एज्युकेशन द्यायचं कसं. आणि सरकारनं जर ऑनलाईन शाळा चालू केल्या तर गरीब आणि श्रीमंत याच्यामध्ये खूप मोठी दरी तयार होऊ शकते. गरीब विद्यार्थ्याला शिक्षण भेटणं खूप अवघड होऊ शकतं. ठीक आहे. नेक्स्ट मुद्दा, उत्तर कोरिया दक्षिण कोरियाचा वाद चालू आहे. उत्तर कोरिया दक्षिण कोरियाच्या मार्फत याच्यामध्ये काय झालेलं आहे बघा, उत्तर कोरियाने काय केलेलं आहे की दक्षिण कोरियाची एक समन्वय कार्यालय जे होतं ते उडवूनच टाकलेलं आहे. फक्त याच्यामध्ये कोणतीही हानी वगैरे झालेली नाहीये, बट ते कार्यालयच बॉम्बने उडवून टाकलेलं आहे. तर 2018 सालापासून दक्षिण कोरिया आणि उत्तर कोरियामध्ये थोडं रिलेशन चांगलं सुधारण्यास सुरुवात झालेली होती, बट उत्तर कोरियाच्या मार्फत हा काही वेगळाच प्रकार केलेला आहे. असंही उत्तर कोरियामध्ये काय आहे तर हुकुमशाही पद्धती आहे, नॉर्थ कोरिया म्हणतो ना, हुकुमशाही पद्धती आहे. आणि किम जॉंग उन जो आहे, गेल्या काही मला वाटतं मागच्या 1-1.5 महिन्यापूर्वी हा मेलेला आहे, हा जिवंत आहे, याचं काय आहे हे काही कळतच नव्हतं. आता त्याची बहीण पुन्हा ॲक्टिव्ह झालेली होती. आता पुन्हा हा किम जॉंग उन राजकारणामध्ये आलेला आहे. बघूया आता हे जे उत्तर कोरिया दक्षिण कोरियाचा वाद कसा आणि कशा पद्धतीने त्याचा एंड वगैरे होत आहे. तुम्हाला प्रश्न आहे, उत्तर कोरिया आणि दक्षिण कोरियांच्या मध्ये एक लाईन आहे, म्हणजे त्यांच्या आपण म्हणू की बॉर्डरची एक लाईन आहे, त्या लाईनला कोणती लाईन म्हटलं जातं बघा, ते खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगू शकता. इथे नकाशामध्ये बघाल तर इथं पाहायला भेटेल बघा, उत्तर कोरिया आणि दक्षिण कोरिया. वरच्या साईडला जो आहे तो उत्तर कोरिया आणि खाली आहे तो दक्षिण कोरिया. हा आहे तो जपान आहे, हा चायना आहे. थोडक्यात हा मॅप थोडा तुम्हाला दिसताना थोडा प्रॉब्लेम होतोय, पण हे जे तुम्ही जर ह्याच्यामध्ये ॲटलासमध्ये बघितलं तर डेफिनेटली तुम्हाला ते सापडेल. नकाशामध्ये पण थोडं प्रॅक्टिस करा, नकाशा पण बघत जावा, त्याचा फायदा पण होईल तुम्हाला. ठीक आहे. 5वा मुद्दा जो आहे 10व्या अनुसूची संदर्भात आहे, पक्षांतर बंदीचा कायदा या संदर्भात आहे. बघा या संदर्भात मी लेक्चर बनवलेलं आहे, वाटल्यास ते लेक्चरची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईल. त्या लेक्चरमध्ये मी काय सांगितले, एका पक्षातील आमदार दुसऱ्या पक्षामध्ये जाऊ शकतो का, आणि जायचं असेल तर काय करावं लागेल, असा एक क्वेश्चन मार्क देऊन मी ती व्हिडिओ बनवलेली आहे. आता ती चर्चेत काय बघा, नागालँडच्या बाबतीमध्ये आहे. नागालँडमधील 10 आमदार एका पक्षातून दुसऱ्या पक्षात गेलेले, बीजेपी टू काँग्रेसमध्ये गेलेले आहेत. अशाच पद्धतीची सिच्युएशन मागील वर्षी गोव्यामध्ये पण झाली होती, जे 10 MLA जे होते ते बीजेपी पक्षामध्ये गेलेले होते काँग्रेसमधून. तर अशा पद्धतीचे ही 10वी अनुसूची आहे. मग नक्की काय आहे, आता हा विषयामध्ये मुद्दा गेला तुमच्या राज्यशास्त्राच्या. मग आता या संदर्भातली पॉईंट्स कोणते आहेत बघा. पक्षांतर बंदीचा कायदा 52वी घटनादुरुस्ती करण्यात आली होती. 1985 साली राजीव गांधीचे कार्यकाळ होता, त्यावेळेला करण्यात आली होती. त्यावेळेला ही 10वी अनुसूची समाविष्ट करण्यात आलेली होती आणि याच्यामध्ये पक्षांतर बंदीचा कायदा केलेला होता. का पक्षांतर बंदीचा कायदा केला होता बघा, एखादा व्यक्ती एखाद्या पक्षातून आमदार म्हणून निवडून आला, दुसऱ्या पक्षामध्ये जर जॉईन झाला तर जे सरकार स्थापन वगैरे केलेलं आहे, ज्या पक्षाच्या आमदाराच्या मार्फत किंवा आमदारांच्या गटाच्या मार्फत, ते सरकार अल्पमतात जाऊ शकतो ना. त्यामुळे याच्यासाठीच ही पक्षांतर बंदीचा कायदा 1985 साली करण्यात आलेला होता. मग समजा एखाद्याला जायचंच असेल एखाद्या पक्षातून दुसऱ्या पक्षात, तर 2 काम करावं लागतील. एक तर अख्खी पार्टी जी आहे, एक पार्टी दुसऱ्या पार्टीमध्ये विलीन करावी लागेल, किंवा एका पार्टीतील 2/3 सदस्य दुसऱ्या पार्टीमध्ये समाविष्ट होणं गरजेचं आहे. हे 2 अपवाद देण्यात आलेले आहेत पक्षांतर बंदीच्या कायद्याच्या अंतर्गत. मी बघा जी व्हिडिओ बनवलेली आहे, एकदम डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे, ती व्हिडिओ तुम्ही बघू शकता खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. त्याचबरोबर आपल्या एज्युकेटिव्ह इंडिया ग्रुपच्या टेलिग्राम चॅनलमध्ये त्याची लिंक मी शेअर करेन. बघा ती व्हिडिओ, तुम्हाला दिसेल, व्यवस्थित माहिती कळेल. तुमचे जे प्रश्न आहेत ते सर्व त्याची उत्तरं मिळतील. आता सर्वोच्च न्यायालयाच्या बाबतीमध्ये दुसरा मुद्दा आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या मार्फत काय सांगण्यात आलेलं आहे की आरक्षण हा मूलभूत हक्क नाही. बघा घटनेच्या
जो अर्थ लावायचा आहे घटनेचा तो कोण लावत असतं? सर्वोच्च न्यायालय लावत असतं. घटनेचे संरक्षण करता सर्वोच्च न्यायालयच म्हणत आहे. मुद्दा चर्चेत काय आहे बघा, तामिळनाडूच्या मार्फत काय सांगितलं की 50% ओबीसीना आरक्षण द्या. कशामध्ये? मेडिकल ॲडमिशनमध्ये, म्हणजे नीटची एक्झाम असते, या नीटच्या एक्झाममध्ये 50% ओबीसीना आरक्षण द्या असं तामिळनाडू या राज्यातील सर्व पक्षांनी एकत्रित येऊन हा काय केलेला आहे तर ही मागणी केलेली होती. बट सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलं, एक तर आरक्षण हा मूलभूत हक्क नाही, त्यामुळे तुमची जी मागणी आहे ती चुकीची आहे, जी काही याचिका दाखल केली ती चुकीची आहे. आता या संदर्भात मग थोडी माहिती आपण बघू. केंद्राच्या लेवलला जे आरक्षण आहे ओबीसीसाठी किती आहे तर 27% आरक्षण आहे. आणि तामिळनाडूने काय केलं तर 50% ओबीसीला आरक्षण दिलेलं आहे इतर बाबींच्या मध्ये, इतर ॲडमिशन प्रोसेसमध्ये. टोटल तामिळनाडूमध्ये 69% आरक्षण आहे. किती टक्के आहे? 69% आरक्षण आहे. आणि हे आरक्षण तामिळनाडूने दिलेलं आहे ते इंद्रास्वामी केस जो खटला जो होता 1992चा, ह्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं होतं की जे आरक्षण असणार आहे ते 50%च्या वरती असणार नाही असं बोललेलं आहे सर्वोच्च न्यायालयाने. तरी उत्तर प्रदेश नाहीये, तमिळनाडूच्या मार्फत काय केलेलं तर 69% आरक्षण दिलेलं आहे. याच्यामध्ये थोडी ॲडजस्टमेंट पण केलेली आहे. आता तरीही सर्वोच्च न्यायालयाने त्याला मान्यता दिलेली आहे. पण हा जो मूलभूत हक्काचा प्रकार जो आहे याच्यामध्ये आरक्षण येत नाही. मग कलम 15चा क्लॉज 4, कलम 16चा क्लॉज 4 बघा, राज्यशास्त्राच्या लेक्चर्समध्ये कलम 15 आणि कलम 16 जे आहे हे दोन्ही मी व्यवस्थित एक्सप्लेन केलेलं आहे. आरक्षणाचा उल्लेख जो आहे तो त्या ठिकाणी एकदम व्यवस्थित मी मांडलेला आहे, नक्की आरक्षण काय आहे वगैरे. वाटल्यास ती व्हिडिओ पण तुम्ही बघू शकता. तर या 2 कलमांच्या मध्ये आरक्षणाचा उल्लेख केलेला आहे. आणि भारताच्या केंद्र सरकारच्या मार्फत बघा मागच्याच 2018च्याच टायमिंगला 103 नंबरची घटनादुरुस्ती करण्यात आलेली होती आणि 10% रिझर्वेशन देण्यात आलेलं होतं. कोणासाठी देण्यात आलेलं तर इकॉनॉमिकल विकर सेक्शन जो आहे 2019 इकॉनॉमिकल विकर सेक्शन, आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय जे ओपन गटातील लोक आहेत त्यांना 10% आरक्षण देण्यात आलेलं आहे केंद्र सरकारच्या मार्फत 103 नंबरची घटनादुरुस्ती करून. हाही आरक्षणाचाच मुद्दा इथं आलेला आहे. बघा जेवढं आरक्षण मुद्दा जो आहे ना जेवढा वाटतो तेवढा सोपा नाही, खूप असा काय आहे तर तो क्लिष्ट आहे, कॉम्प्लेक्सिटी आहे, याच्यामध्ये गुंतागुंत खूप आहे. आणि सर्वस्वी सर्वोच्च न्यायालय सर्वत आहे, एक आरक्षण मूलभूत हक्क आहे, आरक्षण मूलभूत हक्क नाही, त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाला आपण विरोध करू शकत नाही. तरी पण बघूया याच्यावरती नक्की पुढच्या येणाऱ्या कार्यकाळामध्ये काय होऊ शकतं ते. बट आपल्याला पॉईंट्स कळले. नेक्स्ट डेक्झामिथासोन ड्रग्स काय आहे? डेक्झामिथासोन ड्रग आहे, हा एक औषध आहे. या औषधाचा वापर UK ब्रिटन करत आहे. कशासाठी तर कोविड-19च्या विरोधात, आणि हे पॉझिटिव्ह रिझल्ट दाखवत आहे. UK काय बोललेलं आहे की 1/3 मृत्यूदर जो आहे याचा वापर केल्यामुळे कमी झालेला आहे. आता एखादा पेशंट जास्त सिरियस जरी असला त्याच्यावरती जरी या औषधाचा वापर केला तरी त्याचा फायदा होत आहे, तो पेशंट मरणापासून वाचत आहे. म्हणजे 33% त्या पेशंटची जगण्याची काय तर क्षमता आहे असं म्हटलेलं आहे. डेक्झामिथासोन ड्रग असं म्हटलेलं आहे. आणि भारताच्या मार्फत दिलं जातं ते हायड्रॉक्सी क्लोरोक्विन जे आहे त्या हायड्रॉक्सी क्लोरोक्विनच्या मार्फत जे सुरुवातीच्या स्टेजला काय केलं जातं हे औषध दिलं जातं. 8वा मुद्दा जो आहे भारताचा हवामान बदलाचा पहिला अहवाल देण्यात आलेला आहे. आणि या अहवालामधील महत्त्वाचे मुद्दे बघा. एक पहिला मुद्दा जो आहे तो म्हणजे मिनिस्ट्री ऑफ अर्थ सायन्स जे आहे यांच्या मार्फत हा अहवाल प्रकाशित केलेला आहे. आता याच्यातील महत्त्वाचे मुद्दे मी घेतलेले आहेत बघा. 1900 पासून 2018 पर्यंत जे भारताचं जे टेम्परेचर आहे, आपल्या देशाचं टेम्परेचर जे आहे ते 0.7 डिग्री सेल्सिअसनं वाढलेलं आहे. बघा 2015 पॅरिस क्लायमेट ॲग्रीमेंट झालं होतं, त्याच्यामध्ये काय सांगितलेलं होतं की 1.5 डिग्री म्हणजे 1.5 डिग्री सेल्सिअसच्या वरती टेम्परेचर वाढून द्यायचं नाही असं सांगितलेलं आहे. आणि भारताचं जर आपण 1900 पासून 2018 पर्यंत बघितलं तर 0.7 डिग्री सेल्सिअसने टेम्परेचर वाढलेलं आहे, म्हणजे याच्यापेक्षा तर कमीच आहे. दुसरा मुद्दा जो आहे याच्यामध्ये 1950 पासून 2015 पर्यंत पावसाचं प्रमाण 6% का झालेलं आहे तर कमी झालेलं आहे असं म्हणण्यात आलेलं आहे. तिसरा मुद्दा जो आहे तो सरासरी हिमालयाचे तापमान जे आहे ते हिमालयाचे तापमान वाढत चाललेलं आहे, त्यामुळे बर्फ वितळत चाललेला आहे. आणि बर्फ वितळत चालल्यामुळे समुद्राची जी पातळी आहे ती खालावत चाललेली आहे. आणि समुद्राची पातळी खालावत चालल्यामुळे काय झालेलं आहे तर जे छोटे छोटे बेटं वगैरे आहेत ते पाण्यामध्ये जाऊन नष्ट होत चाललेली आहेत. म्हणजे येणाऱ्या कार्यकाळामध्ये हवामान बदलाचा परिणाम खूप निगेटिव्ह असू शकतो असं या अहवालामध्ये सांगण्यात आलेले आहे. ठीक आहे, मी तर थांबतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.